पालघर जिल्ह्यातील डहाणू व तलासरी भागात काल रात्रीपासून 7 सौम्य आणि मध्यम स्वरूपाचे धक्के बसले आहेत। आज पहाटे 3.6 तीव्रतेचे 2 धक्के आणि 2.8 आणि 2.9 तीव्रतेचा एक धक्का बसल्याने या भागातील नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलं आहे। नोव्हेंबर 2018 पासून या भागात भूकंपाचे धक्के जाणवत असून 2019 मध्ये 30 ते 35 सौम्य धक्क्यांची नोंद करण्यात आली आहे। या ॲक्टिव्हिटीला तज्ज्ञांनी स्वमर्स असे संबोधले असले तरी सर्वसामान्यांसाठी वारंवार घडणारे हे भूकंपामुळे भीती मनामध्ये घर करून बसली आहे। एकीकडे रात्रभर पाऊस सुरू असताना दुसरीकडे धक्के बसत असताना नागरिकांना घराबाहेर पडणे देखील कठीण असल्याचे समोर आले आहे।